काय सिरियली गाठ परत ते कळवून होतोय नाही सगळ्यात सारख्याच अगो मी काय सांगतो त्याच्या लक्षात मा हा आपला सकाळ आपलं सांग मोबाईल आपलं सांग ढवळीत बसलो असतो हा माहित आहे पप्पा पप्पा ओ पप्पा हा चतुर्थी इलिया ओ मला माहिती आहे तुझ्या आधी म्हाका ड्रेस घेवचो हो हा समा दा ये ओ हे 100 कमी आले मग समा मस्करी करतात माझी 200 रुपये केले तुलो ड्रेस काय का होयो एकदा हा या घे तू 7 दिवस गणपती हा मास्क घे 7 काय हे सगळ्यांची बातमी घे कोणाला 7 दिवस मास्क आणि हात धुवून घरी राहिलं मी तुम्ही ना असंच करता माका ना माहित होतं तुम्ही असंच करता एका खरी जाऊ का निर्वा हा मोनो काय वाजवू रे
घ्या. हा उद्या पहिला दिवस आहे गणपतीचा. हा तर सगळा तू करायचा. हो तोंडाला झोपान मी पण रवशील. नाही गे हा. नाही लोकांना तू करते मी हा. सगळं गाय काय? मी काय म्हणतो की आमच्याकडे बघ आर्थिक लोक येतात त्यांच्यासाठी आपण चायनीज भेल केली तर कसं वाटतं तुका चायनीजचा सुचला करोना झालो हा ना. बाबल्या माझी वस्तू घेऊन ये.